दोन महिन्यांपासून पाणी पुरवठा खंडित, सिंदखेड राजे शहरातील नागरिकांनी काढला मोर्चा। आमचे प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेड राजे शहरातील जिजामाता नगर या परिसरात नवीन पाइपलाइन टाकली असून त्यामधून गेल्या दोन महिन्यांपासून या भागातील रहिवाशांना पाणी मिळत नाही। वेळोवेळी नगर परिषद प्रशासनाला सांगून सुद्धा त्यावर काहीच तोडगा निघत नसल्याने अखेर या भागातील रहिवाशांनी नगर परिषदेवर धडक मोर्चा काढून नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना धारेवर धरले, तर तात्काळ रहिवाशांना नळाची पाणी उपलब्ध करून द्यावीशी मागणी केली आहे। जिजामाता नगर येथील रहिवाशांनी घर कर पाणी कर भरला, याशिवाय नवीन नळ कनेक्शनचे सुद्धा पैसे भरले, तरी सुद्धा गेल्या दोन महिन्यांपासून नवीन पाइपलाइन मधून रहिवाशांना पाणी मिळाले नाही, त्यामुळे या भागातील रहिवासी संतप्त झाले असून तात्काळ हा प्रश्न मार्गी लावला नाही तर प्रचंड मोठा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा दिला आहे।